नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपीज अँड क्रिएटिव्ह लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे। तर आज मंडळी मी क्रिएटिव्ह लाईफस्टाईलवरती एक व्हिडिओ घेऊन आले आहे। तर तो म्हणजे मला कमेंटमध्ये एक प्रश्न विचारला गेला की लहान मुलांना सर्दी होऊ नये म्हणून काय उपाय करायला पाहिजे किंवा सर्दी झाल्यावर तुम्ही काय उपाय करायला पाहिजे। तर याबद्दल मी एक व्हिडिओ घेऊन आले आहे। तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते की मला 2 छोटे मुले आहेत आणि त्यांना सर्दी होऊ नये किंवा सर्दी झाल्यानंतर मी काय उपाय केले, तर याबद्दल मी तुम्हाला माझे अनुभव शेअर करत आहे। सो तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघाल। आपण आता ऋतुमानानुसार बदल होतात, त्यामुळे लहान मुलांना खूप सर्दी होते। आता पावसाळा किंवा हिवाळ्यामध्ये पटकन सर्दी होण्याचे चान्सेस असतात। तर त्यासाठी आपण काय काळजी घ्यायला पाहिजे ते बघूया। तर सर्वप्रथम आपण स्वच्छतेबाबत बघूया मुलांच्या। जेव्हा आपले मुलं सकाळी उठतात तर त्यांना ब्रश केल्यावरतीच आपल्याला खायला देणे आहे। ते नखे व्यवस्थित कापले गेले पाहिजे। आपण नखे 8-8 दिवसाला कापू शकतो, कारण नखांमध्ये सगळ्यात जास्त घाण अडकते, म्हणून आपण नख व्यवस्थित कापले गेले पाहिजे लहान मुलांचे। तर टॉवेल आपल्याला एक 4 ते 5 दिवसाला किंवा 8 दिवसाला हा स्वच्छ धुतला गेला पाहिजे। लहान मुलांच्या केसांची जी लांबी आहे ही आपण फक्त एवढीच ठेवली पाहिजे, कारण आंघोळ केल्यानंतर त्यांचं डोकं थंड पडतं आणि पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये लहान मुलांचे डोके कधीही थंड पाहिजे नाही, त्यामुळे सर्दी होण्याचे चान्सेस असतात। म्हणून आपण केस फक्त 1 सेंटीमीटर ठेवले गेले पाहिजे। मुलांचे हातपाय तोंड वगैरे व्यवस्थित धुणे दिवसातून किमान एकदा तरी। तर मी माझ्या लहान मुलांना संध्याकाळी 5 वाजता त्यांचे हातपाय तोंड धुते। आता उन्हाळा असेल तर त्याला नॉर्मल टेम्परेचरचं पाणी तोंड हातपाय धुण्यासाठी, आणि हिवाळा आणि पावसाळा असेल तर त्यांना मी थोडंसं कोमट पाणी यूज करते। जसं की आपण आंघोळीला पाणी घेतो तसं मी पाणी त्यांना यूज करून आणि त्यांना फ्रेश करते। जेवणाच्या आधी, जेवणानंतर आणि काही खाण्याच्या अगोदर आपल्याला हात स्वच्छ धुतले गेले पाहिजे, किंवा बाहेरून ते खेळून आल्यानंतर त्यांचे हात पाय स्वच्छ धुतले गेले पाहिजे। इन केस जर त्यांचे खेळून आल्यानंतर जर कपडे खराब झाले असतील तर ते आपल्याला चेंज करणं गरजेचं आहे। आपण जे लहान मुलांना बेडशीट, ब्लँकेट किंवा पिलो कवर जे झोपण्यासाठी यूज करतो तर ते आपल्याला स्वच्छ धुतले गेले पाहिजे। तुम्ही 4 ते 8 दिवसाला त्यांचं ब्लँकेट, पिलो कवर, बेडशीट हे धुवू शकता। शी आणि सूचे जे कपडे असतील तर ते आधी तुम्ही नॉर्मल पाण्याने त्यांनी शी सू काढून टाकून त्याच्यानंतर आपल्या नॉर्मल प्रोसेसने जसे आपले कपडे भिजत घालतो किंवा धुतल्यानंतर आणि पिळून झाल्यानंतर बॉटलचं झाकण आहे डेटॉलचं, ते तुम्ही अर्धं झाकण अर्ध्या बकेटमध्ये टाकून आणि त्यामध्ये कपडे पिळून आणि मग नंतर उन्हात सुकवले गेले पाहिजे, की जेणेकरून शी सूचे जे काही जम्स असतील बाळाचे तर त्यामुळे बाळाला रॅशेस वगैरे येणार नाही आणि जे जम्स असतात ते पसरणार नाही। इनकेस सर्दी झालीच असेल कशी स्वच्छता घ्यायला पाहिजे। जर लहान मुलांना जर सर्दी झाली असेल तर त्यांच्या नाकातून सर्दी बाहेर पडते, तर त्यासाठी आपल्याला मऊ सॉफ्ट असा रुमाल वापरला गेला पाहिजे। आणि मऊ सॉफ्ट रुमाल वापरल्यानंतर त्यांचं नाक पुसण्यासाठी तर ते दिवसातून किमान 2 तरी वापरायला पाहिजे। पावसाळ्यात आणि हिवाळ्यात मुलांचं शरीर नेहमी गरम पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही नेहमी फुल टी शर्ट आणि त्याच्या आतमध्ये तुम्ही बनेन किंवा हाफ टी शर्ट घाला। फुल पॅन्ट आणि इनरही वापरू शकता, जेणेकरून मुलांचं शरीर हे गरम राहील, त्यांना थंडी वाजणार नाही। सर्दी होऊ नये म्हणून अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपले बाळ बाहेर खेळायला जातो तेव्हा त्यांच्या कानाला गाढ हवा लागते। कानाला गाढ हवा लागू नये म्हणून मला टोपी घातली पाहिजे। जर लहान मुलं जर उलनची टोपी घालत नसेल, तिने जर लहान मुलांना गरम होत असेल तर तुम्ही अशा प्रकारे टोपी घालू शकता। तर ही उलनची टोपी नाही आहे, ही घरगुती अशी टोपी शिवली आहे मी। तर या टोपीमध्ये तुम्ही बघू शकता वरचा जो कापड आहे तो अगदी पातळ आहे आणि या टोपीचा जो आतला कापड आहे हा ओजिरीचा आहे, त्यामुळे ही टोपीमुळे मुलांना गरमही होत नाही आणि थंडीही वाजत नाही। तुम्ही अशा प्रकारे लहान मुलांना टोपी शिवू शकता। आणि या टोपीचा व्हिडिओ मी कशी शिवायची किंवा याची कटिंगचे मेजरमेंट काय आहे तर ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येईल। ह्या सर्दी झाल्यानंतर जी काळजी घ्यायची आहे ती इथे बघूया। तर सर्दी झाल्यानंतर आपण लहान मुलांना गरम पाणी उकळलेलं जे आहे ते पाजलं पाहिजे। मी जे उकळतं पाणी आहे ते थंड करून आणि थोडंसं आपलं कोमट पाणी पाहिजे
जे मुलांना पिता येईल अशा प्रकारे, आणि ते दिवसातून तुम्ही त्यांना थोडं थोडं करून पाणी पाजलं पाहिजे, जेणेकरून त्यांना जो कोरडा खोकला येत असेल तर तो कमी होईल. आणि त्यांना डिहायड्रेशन जर होत असेल सर्दीमुळे तर डिहायड्रेशनही होणार नाही. जे शरीरातले काही टॉक्झिन्स आहे ते बाहेर पडतील गरम पाण्याने. तर हा एक सर्वात महत्त्वाचा जो उपाय आहे. अजून एक महत्त्वाची काळजी म्हणजे जर डॉक्टर म्हणालेच तर तुम्ही लहान मुलांना आंघोळ घालू शकता रोज सर्दी झाल्यानंतर किंवा ताप आल्यानंतर. तर आपण जेव्हा आंघोळ घालतो लहान मुलांना तेव्हा आपल्या घराचे दरवाजे खिडके हे व्यवस्थित बंद पाहिजे, की जेणेकरून बाहेरची हवा मुलांच्या अंगाला लागणार नाही आंघोळ घालताना. दुसरी गोष्ट, आपण जर रोज 1 बकेटने जर आंघोळ घालत असाल तर तेव्हा तुम्ही 1.5 बकेट घ्या, 1.5 बकेट पाणी घ्या आणि त्याने तुम्ही लहान मुलांना आंघोळ घाला, जेणेकरून लहान मुलांचं अंग हे व्यवस्थित शेकून निघतं, छातीही व्यवस्थित शेकून निघते आणि त्यांना ज्या गरम पाण्याची जी वाफ आहे त्यामुळे त्यांना थोडंसं बरं वाटू शकतं नाकाला, चोंदलेल्या नाकाला. नाक बंद पडत असेल लहान मुलांचं, जर त्यांना झोप लागून गेली असेल तर आपण थोडंसं विक्स लावू शकतो, की जेणेकरून त्यांना लवकर झोप येईल, त्यांना सहन होत असेल आणि तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने एकदा ते विक्स लावू शकता. तर दुसरी अजून एक घरगुती उपाय म्हणजे मुलांना वाफ देणे. तर तुम्ही नेबुलायझरने अशा प्रकारे वाफ देऊ शकता आणि नाहीतर मग गरम पाण्याचं जी वाफ लहान मुलं 2 वर्षाचे जे पुढील लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांना गरम पाण्याची वाफ देऊ शकता. तर मी तुम्हाला ह्या दोन्ही मशीनबद्दल मी एक व्हिडिओ घेऊन येणार आहे की ते कसं यूज करायचं. आहारही व्यवस्थित असणे आवश्यक आहे. जर मुलांना ताप आला असेल तर मुलं सहसा जेवत नाही, तर मुलांनी काहीतरी खाल्लं पाहिजे. तर काय खाल्लं पाहिजे तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते. जसं की आपण लहान मुलांना फुटाणे देऊ शकतो खाण्यासाठी. फुटाणे दिले तर ते त्याचबरोबर पाणीही पितात. आणि दुसरी गोष्ट, भाजलेले पापड म्हणजे नागलीचे, तांदळाचे किंवा भाजलेले पोंगेही आपण मुलांना खायला देऊ शकतो. आणि सूप बनवू शकतो लहान मुलांना खाण्यासाठी. आणि जर अजिबात जेवतच नसेल तर त्यांना निदान कोमट पाण्यामध्ये बिस्किट टाकूनही आपण त्यांना खायला देऊ शकतो. त्यांना अशक्तपणा वगैरे येणार नाही व्यवस्थित त्यांचं पोट भरलेलं असेल तर. आपण लहान मुलांना हळदीचं दूध द्यायला पाहिजे सकाळ संध्याकाळ. पण दूध अति जास्त गाढं पण नसावं, त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे. जर 1 ग्लास दूध असेल तर आपण अर्धा कप नक्कीच त्याच्यात पाणी टाकून आणि मग हळदीचं दूध बनवून त्यांना द्यायला पाहिजे सकाळ संध्याकाळ कोमट दूध, जेणेकरून त्यांना थोडासा आराम मिळेल. मुलं जर हळदीचं दूध पित नसेल तर मी बोळक्याचं दुधाचा एक व्हिडिओ घेऊन येणार आहे नेक्स्ट टाइम. मधाचं चाटण कसं बनवायचं त्याचाही व्हिडिओ त्याचसोबत मी घेऊन येणार आहे. मला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे जे येणारे नवीन व्हिडिओ आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येईल. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.